शिवसेना खासदार रवींद्र वायकर यांना मोठा दिलासा मिळाला. जोगेश्वरी भूखंड घोटाळ्यात रवींद्र वायकरांना क्लीन चीट मिळाली. आर्थिक गुन्हे शाखेकडून क्लोजर रिपोर्ट सादर करण्यात आला. मनपाकडून गैरसमजुतीतून गुन्हा दाखल झाल्याची पोलिसांची माहिती आहे. दाऊद इब्राहिमलाच क्लीन चीट द्यायचं बाकी आहे. हे सरकार जे आहे, हे सरकार महाराष्ट्रातलं असो किंवा दिल्लीतलं असो, ओवाळून टाकलेले सगळे भ्रष्टाचारी आपल्या पक्षात घेत आहे आणि आमची ताकद किती वाढली आहे हे असं बेडकी दंडाची फुगून दाखवतात. वायकर हे घाबरून पळूनच गेले ईडी आणि सीबीआयला. या हेच केस याच खटल्यांमुळे आता त्यांना क्लीन चीट दिली. दुसरं काय होऊ शकतं या सरकारमध्ये, मोदींच्या किंवा महाराष्ट्रातल्या फडणवीसांच्या सरकारमध्ये? हे का कायद्याचं राज्य आहे का? जो भाजपमध्ये जाईल तो स्वच्छ होऊन बाहेर येईल हा नाराज आहे. त्यांची वॉशिंग मशीन एवढी आहे, वॉशिंग मशीन भाजपाची आहे. कमल हा पावडर आहे, त्यामुळं कमल छाप पावडर टाकला आणि मशीनमध्ये घातलं भाजप मशीनमध्ये की तो माणूस धुऊन स्वच्छ होऊन बाहेर निघतो. हे आत्तापर्यंतचा अनुभव आहे, त्यात काही फार नवीन आहे असं नाही. म्हणजे आरोप करायचे आणि सोबत घ्यायचं आणि सोबत घेऊन त्यांचे सगळे प्रकरणं संपवून टाकायचे. रवींद्र वायकर यांना क्लीन चीट दिली नाही, गैरसमजून हा प्रकार झाल्याचं म्हटलं म्हटलंय. दुसरीकडे आता विरोधकांनी त्या संदर्भात टीका करायला सुरुवात केली. रवींद्र वायकर जोगेश्वरी भूखंडाचं प्रकरण होतं. अच्छा अच्छा अच्छा. नाही आता काय नसेल तर काय क्लीन चीटच मिळणार ना. पण गैरसमजुतीतून हा आरोप करण्यात आल्याचा महापालिकेच्या वतीने सांगण्यात आलं. दाऊद इब्राहिमलाच फक्त आता क्लीन चीट द्यायची बाकी राहिले, सरकार सगळ्यांनाच क्लीन चीट. ठीक आहे, त्याबद्दल उच्च न्यायालयात वगैरे न्यायालय आपल्याकडे आहेत, त्या पद्धतीने त्यांनी न्याय मागावा. मला असं वाटतं की तुम्ही काही लोकांचं फारच मनावर घेता. काही या लोकांचं मनावर घ्यायची आवश्यकता नाही. हे दखल घेण्या एवढे देखील शिल्लक राहिलेले नाहीत. परवाच्या निवडणुकीमध्ये आमच्या मुस्लिम बांधवांनी आणि दलित बांधवांनी त्यांचा गैरसमज झाल्यामुळं जी काय ह्यांच्या मतामध्ये वाढ झालेली आहे त्याला मी वाढ असं म्हणत नाही, ती सू झालेली आहे मतांची. ती आता विधानसभेला कमी होईल. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही वायकरांना का क्लीन चीट दिली का दिली. मला अजून माझ्याकडे ते कागदपत्र पण नाहीत, परंतु एखादी चांगली गोष्ट झाली की ती ह्यांच्यामुळे झाली आणि एखादी वाईट गोष्ट झाली की ती आमच्यामुळे झाली, ही त्यांच्या प्रत्येक पत्रकार परिषदेचा मतितार्थ असतो. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की या सगळ्या गोष्टीमध्ये काही तथ्य आहे. वायकरांनी ज्यावेळेस ते लोकसभेचे उमेदवार झाले त्यावेळेस त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. यामुळे मला असं वाटतं की मोदी सरकारच्या बद्दल त्या ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ते राजकारण कसं करतात, त्यांच्याकडे गेलं की वॉशिंग मशीनमध्ये धुतलं जाते, हे आपण अनेक चित्र पाहिलेले आहे. त्याच्यामुळे मला आता ही चर्चा फार काही महत्वाची आहे असं मला वाटत नाही, कारण एखादी घटना झाली तर आपण मान्य करू. भ्रष्ट लोकांचा सरदार आज देशामध्ये कोण असेल तर नरेंद्र मोदी आहे, हे आता देशातल्या लोकांना कळलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की वायकरांचा प्रश्न फार घाता घेऊन चालावा असं मला वाटत. काय बोललं, दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या आरोप आणि प्रत्यारोपांची चेष्टा करून ठेवली आहे आजच्या सरकारने. भारतीय जनता पक्ष सातत्याने लोकांवर आरोप करतात, त्याच्यानंतर त्यांचा भारतीय जनता पक्षात किंवा त्यांच्या मित्र पक्षात प्रवेश घेतात आणि त्याच्यानंतर ते मंत्री, आमदार, खासदार किंवा कुठल्या पदावर बसतात. तर मग दोनच गोष्टी आहेत की भ्रष्टाचार भारतीय जनता पक्षाला मान्य आहे आणि ते भ्रष्टाचार लीगल करणारी पार्टी कुठली आहे तर ती भ्रष्ट जुमला पार्टी म्हणजे भारतीय जनता पक्ष. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.